अस्सलामुअलैकुम मित्रांनो, आज आपण अर्थशास्त्राची व्याख्या अभ्यासणार आहोत. आपण BA बॅचलर ऑफ आर्ट फॉर ॲडमिनिस्ट्रेशन अँड जनरल पर्पज हा अभ्यासक्रम चालू केला होता. त्याचा हा सब्जेक्ट पहिला इकॉनॉमी आणि इकॉनॉमीचं लेक्चर 1 मध्ये आपण डेफिनेशन अभ्यासणार आहोत. तर चला सुरू करूया. अर्थशास्त्राची व्याख्या जर पाहायचं म्हटलं तर अर्थशास्त्राची व्याख्येचे रूपांतर 3 गटात केलेले आहेत. त्याच्यामधला पहिला गट म्हणजे ॲडमन स्मिथ यांची संपत्तीच्या दृष्टिकोनावर आधारित व्याख्या. ते काय आहे, काय सांगितलं आहे व्याख्येमध्ये आपण समोर पाहू. दुसरं म्हणजे डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांची कल्याणाच्या दृष्टिकोनावर आधारित व्याख्या. तिसरं म्हणजे प्राध्यापक रॉबिन्स यांची दुर्मिळतेच्या दृष्टिकोनावर आधारित व्याख्या. म्हणजे 3 वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी 3 वेगवेगळ्या दृष्टिकोनावर आपली व्याख्या मांडली आहे. ते आपण समोर अभ्यासणार आहोत. तर चला एक एक करून 3ही व्याख्या मी तुम्हाला सांगतो आणि समजून देतो. पहिली व्याख्या म्हणजे ॲडमन स्मिथ म्हणजे अर्थशास्त्राचे जनक ॲडमन स्मिथ यांची संपत्तीच्या दृष्टिकोनावर आधारित व्याख्या. हे चुकून लिहिलं व्याख्या. आता हे जे शास्त्रज्ञ आहे ॲडमन स्मिथ काय म्हणतात, यांनी हे ब्रिटिश शास्त्रज्ञ आहे आणि यांनी राष्ट्रीय संपत्ती द वेल्थ ऑफ नेशन हा ग्रंथ लिहिला होता. आणि त्यामध्ये वेल्थ ऑफ नेशन राष्ट्राची संपत्ती हा ग्रंथ लिहिला होता 1776 म्हणजे 1776 मध्ये हा ग्रंथ लिहिला होता. आणि या ग्रंथामध्ये त्यांनी हा मांडला आहे, हे व्याख्या मांडली. आता व्याख्या काय आहे मी वाचून सांगतो. ॲडमन स्मिथ यांच्या मते संपत्तीचे उत्पादन, वाटणी व विनिमय यांचे विवेचन करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र होय. थोडक्यात संपत्तीचे अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र. तर चला आता याच्याबद्दल आपण थोडंसं डीपली मी तुम्हाला सांगतो आणि नंतर आपण दुसऱ्या व्याख्या. आता व्याख्येमध्ये काय म्हटलेलं आहे, संपत्तीचे उत्पादन म्हणजे संपत्ती जेथून येणार. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता तुम्ही टमाट्याचं उदाहरण घ्या. सध्याचं जरासं कळकळीचं उदाहरण, टमाटा कुठून उत्पादित होतो? शेतातून. आता शेतातून उत्पादन होतो, हे झालं उत्पादन. ठीक आहे. आता वाटणी. आता तिथं टमाटाचं झालं ते 16 तुम्ही. आता समजा आपण कोणत्या कास्तकारानं टमाटे विकून पैसे कमावले. आता त्याची वाटणी म्हणजे काय, अर्थशास्त्रामध्ये 3 घटकांचा म्हणजे 4 घटकांना मोबदला द्यावा लागतो. म्हणजे संपत्तीचे वाटप करावे लागते. जसं म्हणजे श्रम, भांडवल, संयोजक आणि भूमी. या 4 घटकांना मोबदला द्यावा लागतो.
म्हणजे संपत्तीचे उत्पादन म्हणजे टमाटाचे उत्पादन केले, त्याला विकले, त्याच्यापासून पैसा आला आणि या पैशाचे वाटप म्हणजे भूमीला खंड, श्रमाला वेतन म्हणजे श्रम म्हणजे मजुरी, मजुराला पैशारूपी वेतन, भूमीला श्रमरूपी खंड, संयोजकाला म्हणजे स्वतःला, शेतकरीला म्हणजे नफा आणि भूमीला श्रम, भांडवलाला आणि जो भांडवल लागला, जो पैसा लागला त्यावर व्याज. ह्या 4 गोष्टींचे हे उत्पादन झालं. आता त्याची वाटणी केली आणि त्याचे विनिमय म्हणजे उपयोग. विनिमय म्हणजे त्याचे उपयोग. म्हणजे थोडक्यात ॲडमन स्मिथ यांच्या मते संपत्तीचे उत्पादन, वाटणी व विनिमय यांचे अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र होय. आता संपत्ती, धन यांच्याबद्दल ॲडमन स्मिथ म्हणतात की संपत्तीचे 2 प्रकार असतात. म्हणजे एक भौतिक आणि एक अभौतिक संपत्ती. आता भौतिक संपत्ती म्हणजे जे डोळ्याने दिसते, जसं की बॅग, कापड, टॉर्च, बुक, याला आपण हात लावू शकतो. घर, सोनं, नाणं याला आपण हात लावू शकतो, म्हणजे ही संपत्ती झाली. आणि अभौतिक संपत्ती म्हणजे जे डोळ्यांनी दिसत नाही, जसं डॉक्टर, वकील, शिक्षक, गायक. आता एक लक्षात घ्या, ही सगळी संपत्तीनी झाली का? म्हणजे डॉक्टर आपल्या डॉक्टरी करता पैसे मिळवतो, म्हणजे त्याची संपत्तीनी झाली का? ही संपत्ती. ठीक आहे. आता काय झालं, ॲडमन स्मिथ यांनी त्यांच्या व्याख्येमध्ये फक्त भौतिक संपत्तीला महत्त्व दिलेले आहे. ठीक आहे. आता थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. आता आपण वैशिष्ट्य टीका नंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विस्तारपणे सांगणार आहे. थोडक्यात एवढं लक्षात घ्या की डॉक्टर ॲडमन स्मिथ यांच्या मते संपत्तीचे उत्पादन, वाटणी आणि विनिमय यांचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र. म्हणजे थोडक्यात संपत्तीचे अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र. हे त्यांनी 1776 मध्ये आपल्या ग्रंथ राष्ट्राची संपत्ती या ग्रंथामध्ये प्रकाशित केलेले आहे किंवा सांगितलेले आहे. चला आता आपण दुसऱ्या व्याख्येकडे वळूया. दुसरी व्याख्या आहे डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांची कल्याणाच्या दृष्टिकोनावर आधारित व्याख्या. आता डॉक्टर अल्फ्रेड मार्शल काय म्हणतात, त्यांनी 1890 मध्ये अर्थशास्त्राची मूलतत्वे हा ग्रंथ प्रसिद्ध केला. त्या ग्रंथामध्ये त्यांनी व्याख्या मांडली. त्या व्याख्येमध्ये काय आहे, डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांच्या मते अर्थशास्त्र म्हणजे जीवनाच्या सामान्य व्यवसायात गुंतलेल्या मानव समाजाचा अभ्यास, या मानवी कल्याणाच्या भौतिक साधनांची प्राप्ती व उपयोग यांच्याशी अत्यंत निगडीच्या असलेल्या वैयक्तिक व सामाजिक प्रयत्नांची विवेचन करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र होय. आता दुसऱ्या शब्दात अधिक महत्त्वाच्या बाजूची महत्त्वाची कल्याण साधणारे अभ्यास अर्थशास्त्र होय. आता थोडक्यात तुम्ही एवढं लक्षात घ्या की जो मानव समाज आहे तो कुठे ना कुठे संपत्ती म्हणजे धन म्हणजे पैसा, म्हणजे नोकर का करतो, नोकरी का करतो, कोण का पैसे मिळते. शेतकरी शेती का करतो, कोण का पैसे मिळते. स्टुडंट शिकतो कायसाठी की नोकरी लागेल आणि पैसे मिळेल. शिक्षक शिकवतो का, कारण पैसे मिळेल. आणि ॲडमन स्मिथ यांनी म्हटलं की संपत्ती हे साध्य आहे. ठीक आहे. परंतु डॉक्टर मार्शल म्हणतात की संपत्ती मिळवण्याचा उद्देश हे मानवी कल्याण साधणे आहे. आता संपत्ती मिळेल काय, संपत्तीला खातो का माणूस? संपत्ती मिळेल, पैसा मिळेल तर मानव स्वतःचे अन्न, वस्त्र, आरोग्य, निवारा, त्यानंतर आरोग्य, शिक्षण, मनोरंजन ही गरजा पूर्ण करेल. म्हणजे कल्याण म्हणजे गरजा.
कल्याण म्हणजे गरजा. कल्याण म्हणजे गरजा. आता अल्फ्रेड मार्शल यांनी सरळ सरळ संपत्तीला महत्त्व दिलं, परंतु अल्फ्रेड मार्शल यांनी संपत्तीला महत्त्व दिलं, परंतु संपत्ती हे मानवी कल्याण साधनाचे साध्य आहे असं म्हटलं. सरळ सरळ शब्दात मी तुम्हाला सांगतो की जर आजारी म्हणजे अर्थशास्त्र हा जो शास्त्र आहे तो मानवी कल्याणाचे अभ्यास करतो आणि मानवी कल्याणाचे अभ्यास करण्याचा कारण म्हणजे संपत्ती मिळवून माणूस जसा स्वतःचं कल्याण करतो त्याचा अध्ययन या शास्त्रात केले जाते. आता मानवी कल्याण तुम्ही समजले की गरजांची पूर्तता. मानवी कल्याण म्हणजे गरजांची पूर्तता. म्हणजे अल्फ्रेड मार्शल यांनी म्हटलं की संपत्ती साध्य आहे, परंतु डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांच्या मते म्हणजे ॲडम स्मिथने म्हटलं की संपत्तीचं मिळवणे हे साध्य आहे. म्हणजे सर्व काही आहे, त्याचे उत्पादन, वाटणी, विनिमय याचाच अभ्यास करतो शास्त्र. परंतु डॉक्टर अल्फ्रेड मार्शल यांनी सांगितलं की फक्त संपत्ती साध्य नाही, संपत्ती हे साधन आहे, साध्य नाही. साध्य काय आहे? मानवी कल्याण. म्हणजे माणूस पैसा कायसाठी मिळवतो? मानवी कल्याण करण्यासाठी, असं त्यांनी म्हटलं. आता चला तिसरी व्याख्या आणि शेवटची व्याख्या आपण अभ्यासू. डॉक्टर रॉबिन्स किंवा प्राध्यापक रॉबिन्स यांच्या मते यांनी दुर्मिळतेच्या दृष्टिकोनावर आधारित व्याख्या केली. त्यांनी 1932 मध्ये अर्थशास्त्राचे स्वरूप महत्व म्हणजे द नेचर अँड सिग्निफिकन्स ऑफ इकॉनॉमी या ग्रंथामध्ये त्यांनी म्हटलं की अर्थशास्त्र हे साध्य व विकल्पांचे उपयोग व येणारी दुर्मिळ साधने यांचा मेळ घालण्याच्या दृष्टीने करण्यात येणारा मानवी प्रयत्नाचा अभ्यास करणारे शास्त्र. म्हणजे साध्या सोप्या शब्दात समजा की साध्य. आता डॉक्टर अल्फ्रेड मार्शलने काय म्हटलं की साधन म्हणजे संपत्ती आणि त्याचे साध्य म्हणजे मानवी कल्याण आणि विकल्प म्हणजे ऑप्शन. आता तुम्ही पेपर देताना स्टुडंट म्हणजे पेपर देतोच. आता पेपरमध्ये काय असते? एक प्रश्न असते, त्याचे 4 पर्याय असतात, त्यातला एक बरोबर असतो. आता प्रश्न म्हणजे मानवी कल्याण म्हणजे साध्य. डॉक्टर अल्फ्रेड यांच्या मते मानवी कल्याण हे साध्य आहे. तसंच प्राध्यापक रॉबिन्स काय म्हणतात की मानवी कल्याण साध्य. ठीक आहे, साध्य म्हणजे प्रश्न, त्याचे उत्तर म्हणजे 4 उत्तर, ऑप्शन. आता साध्य, एक गोष्ट आपल्याला साध्य करायची आहे आणि त्याचा जो विकल्प आहे त्यांचा मेळ घालणारे शास्त्र आणि त्याचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अमर्याद गरजा मर्यादित साधना म्हणजे पूर्ण करणारे शास्त्र व कसे पूर्ण केल्या जातील हे सांगणारे आणि हे याचा अभ्यास करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र. म्हणजे थोडक्यात तुम्हाला एक व्याख्या आपण अभ्यासली ॲडम स्मिथ यांची. हे म्हणतात की संपत्तीचे उत्पादन, वाटणी व विनिमय करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र. अल्फ्रेड मार्शल यांच्या मते मानवी कल्याण हे साध्य आहे आणि त्या साध्य मिळवण्याचं साधन म्हणजे संपत्ती आणि मानवी कल्याणाचं अध्ययन करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र. म्हणजे सोप्या भाषेत, त्यांची व्याख्या जराशी क्लिष्ट आहे पण सोप्या भाषेत. आणि प्राध्यापक रॉबिन्स काय म्हणतात की अमर्याद गरजा मर्यादित साधनामध्ये पूर्ण करणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र. म्हणजे साध्य आणि विकल्पांचा मेळ घालणारे शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र. चला एवढंच राहू द्या आजचे दिवस. आता आपण पुन्हा भेटू एका नवीन सेशनमध्ये, एका नवीन गोष्टीमध्ये. त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे